पावसातील श्रद्धेची वाट डे 4. इंद्रायणीची निशब्द हाक. वारकऱ्यांच्या पावलातील श्रद्धा इंद्रायणीच्या लाटांमध्ये दाटून आली. वारकऱ्यांच्या पावलातील श्रद्धा इंद्रायणीच्या लाटांमध्ये दाटून आली. पूर आला, वाटा थांबल्या, पण भक्तीची पावलं कधीच नाही थांबली. कोणी म्हणालं नदी कोपली, कोणी म्हणालं निसर्ग रुसला, पण तिच्या निशब्द वेदना आपण कधी ऐकल्या? आपली पापं धुवायला तिच्याच कुशीत उतरलो, पण तिचे अश्रू पुसायला आपण कधी थांबलो? पाप पुण्याचं वाण कुशीत घेतलं, पाप पुण्याचं वाण तिनं कुशीत घेतलं, पण तिच्याच डोळ्यात दाटलेलं पाणी आपण कधीच नाही पाहिलं. घाण, कचरा, विषारी प्रवाह सारं सारं तिने हसत हसत पेललं. घाण, कचरा, विषारी प्रवाह सारं सारं तिने हसत हसत पेललं. स्वतःच्या वेदना लपूनही आपल्याला मात्र निर्मळ केलं. आज तिच्याच लाटा बोलू लागल्या, निशब्द वेदना उघळू लागल्या. आज तिच्याच लाटा बोलू लागल्या, निशब्द वेदना उघळू लागल्या. ती शांतपणे म्हणाली, ती शांतपणे म्हणाली, एकच संदेश देऊन गेली. इंद्रायणी फक्त नदी नाही, इंद्रायणी फक्त नदी नाही, ती संतांच्या स्मृतींचा प्रवाह आहे. कारण तिच्याच प्रत्येक लाटेत विठ्ठल भक्तीचा श्वास आहे. इंद्रायणी शांत झाली, मनात एक नवी वारी सुरू झाली. माऊलींच्या पालखीची आस मणी अलगद रुजली. अंतर्मनाची शुद्धी करून माऊलींच्या पालखीच्या सोहळ्यात भेटूयात डे 5 मध्ये. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.